श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस। श्रोतेहो, ज्या मनुष्याला वेदनांचं ओझं असताना सुद्धा हसतमुख राहता येतं ना, त्याच्यासारखा सहनशील आणि अभिनय सम्राट हा जगात दुसरा कोणी नसतोय, म्हणून प्रत्येकाचं ऐका आणि प्रत्येकाकडून शिकण्याचा प्रयत्न करत राहा। कारण श्रोतेहो, प्रत्येकाला सगळं काही माहीत नसतं, पण प्रत्येकाला काही ना काहीतरी नक्की माहीत असतंय। श्रोतेहो, माणसानं विजलेलं दिवंही पाहायचं नसतं आणि आजूबाजूची रोषणाही पाहायची नसते, फक्त ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा हा जपायचा असतोय आणि अविरत चालत राहायचं असतं देह गवसेपर्यंत। श्रोतेहो, जेव्हा सारं जग म्हणत असताना पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुळूक अलगत काना सांगत असते, पुन्हा एकदा प्रयत्न कर। म्हणून श्रोतेहो, ज्याला हसण्याची कला माहित आहे तो व्यक्ती संकटांचा सामना सुद्धा हसत हसत करत असतोय। म्हणून श्रोतेहो, या जीवनाच्या प्रवासात हसण्याची कला अवगत नक्की करा, नक्की विचार करूया। चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय। चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना। काही नाती ही आपल्यासाठी बनलेलीच नसतात, आपण उगाच त्या नात्याला आपलं बनवण्यासाठी हट्ट धरत असतो। नातं टिकवण्यासाठी माणूस त्या चुकांची पण माफी मागतो ज्या चुका त्यानं कधी केलेल्या पण नसतात। नात्यात विनाकारण होणारे भांडण हे नातं लवकरच संपणार आहे याचा इशारा देत असतात। लोकांची मन आणि मत ही कधीही बदलू शकतात, त्यामुळे नेहमी स्वतःच्या मनाचं ऐका आणि स्वतःच्याच मतानं चालत राहा। एकदा विश्वास तुटला की कधी कधी नातं राहतं, पण नात्यातला गोडवा पहिल्यासारखा नाही राहत। काही लोकांना आपण आपलं समजतो, पण नंतर कळतं की त्यांना पाळलं होतं दुसरंच कोणी आणि सांभाळत होतो आपण। काय करता भांडून चिडून रागावून बोलणं बंद करून पुढच्या मिनिटाला जिवंत राहतो की नाही ते पण नाही माहीत आपल्याला, त्यामुळे कोणाला नाराज करू नका, आनंदात राहा। आजकाल लोक स्वतःच्या सोयीनुसारच समोरच्याला मानपान देत असतात। ज्या नोकरीसाठी आपण दिवस रात्र मरत असतो तीच आपल्याला सुखानं जगू देत नाही। बेइमानीनं कमावलेला पैसा आजारपणात निघून जातो। कमी कमवा, पण इमानदारीची भाकर खा। पत्ता माहीत नसताना सुद्धा जबाबदारी नावाचं पत्र हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं। तिकडं लग्नात व्यवस्था नीट झाल्याच्या चर्चा होत होत्या आणि इकडं बाप कोणाचे किती देणं लागतं याचा हिशोब मांडत होता। मतलबी दुनिया आहे। ओळखीनं मिळालेलं काम हे काही वेळा पुरतच असतं, पण लक्षात ठेवा, कामामुळे मिळालेली ओळख ही आयुष्यभर राहते। जिथं दोघांचा हात कष्टानं मळलेला असतात त्यांचा संसार मात्र पंचामृतानं धुतलेला असतो। शांत राहून निरीक्षण करायला शिका, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं। कधी कोणाच्या कमीपणावर टीका करू नका, कारण नीतीचा फेरा सगळ्या कानाकोपऱ्यात फिरत असतो। काही लोक
त्यांच्या वाईट वागणुकीबद्दल तुमची कधीच माफी मागणार नाही, पण त्यांच्या वाईट वागणुकीनंतर तुमच्यात झालेला बदल पाहून गावभर तुमची बदनामी करत फिरतील. जास्त विश्वास ठेवला की माणसं विश्वासघात करतात. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही, तोपर्यंत देव सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. वेळेनुसार जशा तारखा बदलतात, तसंच गरजेनुसार लोकांच्या बोलण्याची पद्धत सुद्धा बदलत असते. त्यामुळं जास्त माणुसकी दाखवत नाही बसायचं, नाहीतर नंतर त्रास आपल्यालाच होतो. छोट्याशा करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलणारे श्रीकृष्ण बासरी मात्र दोन्ही हाताने धरतात. हाच फरक आहे पराक्रम आणि प्रेमात. म्हणूनच नात्यात प्रेम असलं पाहिजे, पराक्रम नव्हे. रस्ता खूप सुंदर आहे म्हणून चालत राहण्यापेक्षा तो कुठं जातो याचं भान असलं पाहिजे. परक्याने दिलेला मान आणि आपल्याने केलेला अपमान माणूस कधीच विसरत नसतो. प्रारंभ करण्याचा मार्ग म्हणजे बोलणं सोडून देणं आणि कृती सुरू करणं. आपलं कुणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. माणसाचं माणूसपण हे दिसावं लागतं, असावं लागतं. वरवर नुसतं दाखवून किंवा देखावा करून ते सिद्ध होत नाही. अपेक्षा नाही की कोणी चांगलं म्हणावं. प्रयत्न हाच असतो की कोणी चुकीचं नाही समजावं. कारण स्वच्छ चरित्र हे कोणाकडून उसनं मिळत नाही, ते फक्त स्वतःलाच निर्माण करावं लागतं. सुरगायल्यानंतर सुद्धा फुलांच्या पाकळ्याने दिलेला सुखंद म्हणजे क्षमा. अपमान होऊन सुद्धा आपण त्या व्यक्तीशी स्वतःहून बोलायला जातो, यालाच खरं प्रेम म्हणता. जो तुम्हाला वेळ देतो त्याची कदर करा. ही फक्त वेळ नाही, आयुष्याचा एक भाग असतो. ते तुमच्या सोबत शेअर करता. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं या वाक्यावर प्रचंड विश्वास ठेवा.